नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत। मित्रांनो, आज आपण 1BHK उत्तराभिमुख बिल्डिंगचं चिरे बांधकाम कसं केलं जातं याचा लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत। तर समोर तुम्हाला आपण प्लॅनिंग दाखवलेलं आहे। उत्तराभिमुख हे हाऊस आहे आणि पार्किंग आहे, वरांडा आहे, हॉल आहे, किचन आहे, बेडरूम आहे, टॉयलेट आहे, युटिलिटी आहे आणि स्टेअरकेज आहे। अशा प्रकारचं या ठिकाणी 17 फूट बाय 55 फूट लांबीचं अशा प्रकारची ही बिल्डिंग आहे। आणि प्रत्यक्षात कसं कन्स्ट्रक्शन केलं जातं या ठिकाणी आपण पाहणार आहोत। आणि हे RCC बिल्डिंग आहे आणि चिरे बांधकाम सोलिंग PCCचं उतरा झाल्यानंतर सुपरस्ट्रक्चरचं चिरे बांधकाम या ठिकाणी आपण पाहणार आहोत। तर या ठिकाणी सोलिंग PCC झालेलं आहे आणि कॉलम्स बांधून ठेवलेले आहेत फक्त। आणि बांधकाम झाल्यानंतर आपण कॉलम ओतणार आहोत, RCC कॉलम। या ठिकाणी टॉयलेटसाठी संग ठेवलेला आहे आणि जिन्यासाठी या ठिकाणी बीममध्ये इन्सर्ट करणार आहोत। तुम्ही बाजूला प्लॅन पाहताय, अशा प्रकारची अरेंजमेंट आहे। पुढे पार्किंग आहे, पुढे वरांडा आहे। हा वरांडा आहे, बाजूला पार्किंग आहे 4-व्हीलर। या ठिकाणी स्टेप्स करणार आहोत आणि समोर RCC विहीर आहे। हा पार्किंगचा भाग आहे आणि हा इथून आपण हा हॉल असणार आहे। तर आता प्रत्यक्षात या ठिकाणी बांधकाम सुरू आहे। तुम्ही पाहताय ही मागची बेडरूम आहे, या ठिकाणी बाजूला टॉयलेट आहे, या ठिकाणी हा किचन डायनिंग आहे आणि कन्स्ट्रक्शन सुरू आहे। चिरा लॅटराइट स्टोनचा वापर, हा देवगड चिरा वापरलेला आहे। 8 इंच जाडीचा चिरा आहे, 9 इंच रुंदी आहे आणि लांबी 14 इंच। अशा प्रकारचा देवगडचा चिरा थोडासा हाईटला जास्त येतो। आणि थप्पी बांधकाम या ठिकाणी वापरलेलं आहे, 9 इंच रुंदीचं। RCC काम जरी असलं तरी कोकणामध्ये वॉलिंग मटेरियल चिराच वापरला जातो आणि ह्याला आतून बाहेरूनसुद्धा प्लास्टर केलं जातं आणि सुंदर असं काम होतं। हा पहिला थर प्लॅनिंगप्रमाणे हे केलेलं आहे। तुम्ही पाहताय हे मेन डोअर आहे आणि या ठिकाणी हा हॉल असणार आहे 18 फूट बाय 14 फुटाचा। आणि तिथून आपण मेन किचनकडे, म्हणजेच किचन डायनिंगमध्ये हा पॅशेज आहे मध्येच। इथून जिन्याला एंट्री आहे, या ठिकाणी जिन्याची चाल काढणार आहोत। आणि हा भाग आता आपण निघालेलो आहोत। हा किचन कम डायनिंग आहे आणि बांधकाम जे चालू आहे ते बेडरूम आहे आणि बाजूला मध्ये टॉयलेट ब्लॉक आहे। या ठिकाणी हा टॉयलेट आहे आणि मॉर्टर तयार करण्याचं काम सुरू आहे। 1:5 प्रमाणचं मॉर्टर तयार केलं जातं। मिक्सिंग प्रॉपर होणं गरजेचं आहे आणि बांधकाम आता बरंचसं कंप्लीट होत आलेलं आहे। 7 फुटापर्यंत बांधकाम केलं जातं आणि त्यानंतर मग 7 फुटापर्यंत कॉलम भरले जातात आणि लिंटल, छज्जा, लॉफ्ट याचं कास्टिंग केलं जातं आणि त्यानंतर लिंटलच्या वरचं बीम बॉटमपर्यंतचं बांधकाम, जे काय 2 थर 3 थर असतील त्या पद्धतीनं प्लॅनिंगच्या प्रमाणे केलं जातं। तर हा हॉलचा भाग आहे, हा पॅसेज आहे हॉलमधून किचन डायनिंगकडे जाण्याकरिता। सुंदर असं काम दिसतं चिऱ्याचं। हा जिन्याचा स्पेस आहे, आणि हा किचन कम डायनिंग आहे। हा टॉयलेट ब्लॉक आहे, ड्रॉइंगमध्ये तुम्हाला दिसतोय। आणि आता जे गोंडी काम करतायत ते बेडरूममध्ये काम करतायत। बेडरूमची पाठीमागची वॉल आहे आणि त्याच्या पाठीमागे युटिलिटी आणि इंडियन WC पॅन आहे। हा एंट्रन्स आहे, आता अजून एंट्रन्सच्या पायऱ्या स्टेप्स बराचसा भाग समोरचा करायचा आहे फिलिंग केल्यानंतर। नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये पाहता येईलच। तर या ठिकाणी फ्रंट वॉल जी आहे हॉलची, त्या ठिकाणचं बांधकाम सुरू आहे। बाकीच्या ठिकाणी बरंच 4 थरावरती आपण खिडक्या प्रोव्हाइड करतो आहे
कारण 8 इंचाचा एक थर आहे, 4 थराचे 32 इंच झाले. 32 इंचावरती खिडकी आपण सुरू करणार आहोत. साधारणतः 3 फुटावरती खिडकी चालू केली जाते 36 इंचावरती, पण आपण या ठिकाणी हॉलसाठी बेडरूमसाठी 32 इंच म्हणजे जवळपास 2.5 फुटावरती आपण करतो आहे. चिरे बांधकाम, तप्पी चिरे बांधकाम सुरू आहे. तुम्ही पाहताय लाईव्ह डेमो आहे, प्रत्यक्षात कशा पद्धतीनं चिरे बांधकाम केलं जातं हे तुम्ही बघताय. सांदमोड महत्त्वाचे आहे, अल्टरनेट जॉईंट्स एकाखाली एक यायला हवेत आणि त्यासाठी हाफ चिरा वापरला जातो जॉईंट ब्रेक करण्यासाठी. सुंदर असं काम, चिरे बांधकाम या ठिकाणी हे 7 फुटापर्यंत बांधकाम झालेलं आहे आणि या ठिकाणी पॅसेजच्या समोर एक खिडकी ठेवलेली आहे आणि जिन्याचं पण काम सुरू होणार आहे आणि आत्ता हाताबरोबर आपल्याला अशा पद्धतीनं कॉलम भरण्याचं काम सुरू आहे. कॉलम आणि भिंत याचं परफेक्ट जॉईनिंग होण्यासाठी बांधकाम केल्यानंतर कॉलम भरले जातात आणि जर आपण अगोदर कॉलम भरले आणि बांधकाम चिटकवलं तर त्या ठिकाणी ब्रेक होण्याचा संभव असतो, भविष्यामध्ये फट दिसण्याची संभव असतो आणि म्हणून ते होऊ नये म्हणून कॉलम आपण पूर्णपणे चिरे बांधकाम झाल्यानंतर, तुम्हीसुद्धा वीट बांधकामामध्ये सुद्धा अशा प्रकारचे कॉलम नंतर भरू शकताय की जेणेकरून कॉलम्स आणि बांधकाम याच्यामध्ये कुठेही क्रॅक्स भविष्यामध्ये जाणार नाही. तर अशा पद्धतीने हे बेडरूममधलं कन्स्ट्रक्शन आहे आणि आता आपण हा टॉयलेट ब्लॉक आहे, बाजूला कॉमन टॉयलेट ब्लॉक आहे, त्याच्यामध्ये कमोड असणार आहे आणि हा समोर दिसतो आहे तुम्हाला 2 कॉलम जिन्याचे आहेत. हे डायनिंग भाग आहे आणि हा किचनचा भाग आहे आणि मागे अशा प्रकारे ही युटिलिटीचा स्पेस आहे आणि या ठिकाणी इंडियन WC असणार आहे आउटसाईडला बॅकसाईडला. अशा पद्धतीनं कन्स्ट्रक्शन ड्रॉईंगप्रमाणे सुरू आहे आणि आता आपण परत किचनमधून पुढे जातो आहे. हा हॉलचा भाग आहे, हॉलच्या समोरच्या वॉलचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा आणि आपण चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तुमचे काही चिरे बांधकामाविषयी प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेले आहे, त्या जरूर ते व्हिडिओ पहा पाहिले नसतील तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद.